या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। 3 दिवस चिपीवरून विमान उतरलंच नाही, पाऊस गायब, शेतकरी हवालदिल आणि नितेश राणेंकडून मोदी एक्सप्रेसची घोषणा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टी दे रिफ्रेश हमी। राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी चिपी विमानतळावरून 1 सप्टेंबरपासून नियमित विमानसेवा सुरू होणार म्हणून सांगितलं होतं। मात्र गेले 3 दिवस चिपी विमानतळावरती विमानच उतरलं नाही। आजची फेरी रद्द करण्यात आल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून समजतं आहे। पाहूया। गणेशोत्सव काळात ट्रेन फुल झाल्याने अनेक चाकरमानी विमान सेवेवरती अवलंबून होते। मात्र पालकमंत्र्यांच्या घोषणा हवेत विरल्याने चाकरमान्यांनी गोव्यातील मोपा विमानतळाला पसंती देण्याची शक्यता निर्माण झाली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कणकवली शहरात अन्य सेलपेक्षा स्वस्त दरात स्थानिक व्यापाऱ्यांचा दुसरा महासेल। ग्राहकांना परवडणाऱ्या साड्या, कपडे व इतर वस्तू सहज कमी दरात विश्वासानं मिळण्याचं एकमेव ठिकाण। यामध्ये बाई पण भारी देवा फेम साडी अगदी 180 रुपयात। अशा असंख्य वस्तू खरेदी करण्यासाठी आजच या महासेलला भेट द्या। ठिकाण जुन्या LIC ऑफिसची इमारत। 31 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर पर्यंत। वेळ सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत। कोकणवासियांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मोदी एक्सप्रेस कोकण रेल्वे मार्गावरती गणेशोत्सव काळात याही वर्षी धावणार आहे, असं भाजपचे आमदार नितेश राणे यांनी स्पष्ट केलं आहे। पाहूयात। गणपती बाप्पा मोरया। चला मग ह्या वर्षी पण ट्रेननी, मोदी एक्सप्रेसनी गावाकडे जायचं आहे ना। जसं काही दिवसा अगोदर मी बोललो होतो, ह्या वर्षाची मोदी एक्सप्रेस स्पेशल आहे। कारण 17 सप्टेंबर देशाचे आदरणीय पंतप्रधान, लाडके पंतप्रधान यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण मोदी एक्सप्रेस सोडतोय। कोकणवासियांसाठी एक खास भेट आपण मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणतोय। 17 सप्टेंबरला सकाळी 12:30ला प्लॅटफॉर्म नंबर 8 दादरवरून ही आपली मोदी एक्सप्रेस दरवर्षीसारखी सुटणार आहे। बुकिंगसाठी येणाऱ्या 5 ते 10 सप्टेंबरमध्ये दरवर्षीसारखंच कणकवली विधानसभेच्या सगळ्याच मंडळ अध्यक्षांना आपण संपर्क करा आणि आपली सीट मोदी एक्सप्रेसमध्ये बुक करा। दरवर्षीसारखं आपल्याला खाण्याचं आणि पाण्याची सगळी सोय आम्ही ह्याही वर्षी केलेली आहे। चला मग येणाऱ्या 17 सप्टेंबरला आदरणीय मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मोदी एक्सप्रेसमध्ये बसून आपल्या गावाकडे जाऊया। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।
उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या पावसानं दडी मारली आहे. गेला 1 महिना पाऊस गायब झाला आहे. याचा परिणाम सिंधुदुर्ग जिल्ह्यात चिबूड पिकावरती झालेला पाहायला मिळतोय. पाऊस गायब झाल्यामुळे चिबूड मोठ्या प्रमाणात एकाच वेळी पिकायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात दर मिळणाऱ्या चिबडाचे दर सध्या घसरलेले पाहायला मिळतात. पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, वेंगुर्ला, देवगड, वैभववाडी बाजारपेठेत दर अचानक घसरल्याने शेतकरी मोठ्या चिंतेत सापडला आहे. त्यामुळे सध्या शेतकरी चिंतातूर झाल्याचं पाहायला मिळत आहे. चिबडाचे दर 100, 150, 200, 250 वरून 30, 40, 50 रुपयांवरती घसरलेले पाहायला मिळत आहेत. पाऊस कमी झाल्याने मोठ्या प्रमाणात पडलेल्या उन्हाचा फटका चिबुडांना बसला आहे. उन्हाने चिबूड एकाच वेळी पिकायला सुरुवात झाली. त्यामुळे पिकलेल्या चिबुडांना सावंतवाडी बाजारपेठेत मागणीच नसल्याचं पाहायला मिळत आहे. पाऊस नसल्यामुळे काय ना सगळे चिबूड काय ना परड्यातच लहान असतानाच पिकले ते आणि सगळे फुटान गेले. कायच परड्यात आता रवाग नाही. 4 दिवसानंतर चिबूडच मार्केटला भेटतो ना. हे पावसामुळे ऊन जादा पडला आणि सगळे फुटान गेले. कुसान काय नाही रवाग परड्यात आता. चिबडाचा इला पीक भरपूर, पण त्या पुढेपर्यंत गणपतीपर्यंत पोहोचणारा पीक आताच संपला. कसा संपला? पाऊस नसल्यामुळे चिबूड सगळे उन्हात फुटान गेले. आज 40-50 रुपयाने सुद्धा गिरायक घेणार नाही चिबूड. 50च्या रेटने मागून जातात. आता काय ते शेतकऱ्याक तरी काय परवडतलं आणि काय विकतलं ते सांगा तुम्ही. आता चिबूड येतात आता 15-20 दिवस झाले हो, पण तशी पहिल्या स्टार्टला आठवड्याभरात विक्री चांगली झाली. आठवड्यानंतर जे रेट घसरले म्हणजे सगळ्याचे चिबूड एकाच दिवसात सगळे झाले. ते पिकल्यामुळे काय ना मार्केट फुल झाला. त्याला आता डिमांड नाही, मार्केट जादा झाल्यामुळे नाही हो. आता किती हे नग माझ्याकडे राहिले ते बघा, 100 नग कालचा राहिला. आज ते कोण हात पण लावणार नाही त्या चिबडाला. म्हणजे ते पैसे मुद्दल पण त्या शेतकऱ्याची मला वसूल करायला आली नाही. आज आम्हाला आता ते 40 रुपयाने घालतात तिथे आणून. आम्ही आता ते 50ने 60ने विकतो. कुठेतरी गिरायक 40ने पण तो मागतो, द्यायलाच पाहिजे ना 40च्या रेटने. पण नाही ठेवला तर तो नाशिवंत गाडी टाकून दिला पाहिजे फेकून. हे आडेली, वजराट, वेतोरा आणि 8 दिवसात तर भरपूर जाणार. आणि नंतर गणपतीत किरकोळ कुठेतरी 5-10-50 असेच भेटतील. जादा काय चिबूड नसतील. गणपतीत काहीच भेटणार नाही. ते छोटे छोटे भेटले तर राहिले वेल, तर पाऊस जरा कुठे लागला तर, नाहीतर ते सगळे संपून जाणार. काय राहणार आता? वेल सगळे पिकून गेले ना हो. परिणाम आता चतुर्थीला आता नाही भेटणार. म्हणजे पाऊस असला तर कुठेतरी पुढे राहिलेला लहान मोठा होणार, नाही तर काय चतुर्थीत राहणार नाही. मग कुठेतरी धनगरी पण असणार चतुर्थीपर्यंत, पण ते धनगरी उशिरा दसऱ्यापर्यंत होतात ना. मग दसऱ्याच्या भागात कुठे ते सुद्धा वेल पाऊस पडला तर राहतील त्यांचे, पण नाहीतर कुठे असणार मार्केटला. मी वेंगुर्ल्यावरून आलो आहे. माझं गाव वजराट. नाव माझे महेश मनोहर राणे. वजराट सरपंच आहे मी. आणि आम्ही चिबूड पीक घेतो, पावसाळी पीक. आणि पावसाळी पीक घेत असताना या शेती आम्ही सेंद्रिय खतातून आम्ही उत्पादन घेतो. कमसे कम आम्ही 2-3 एकरमध्ये आम्ही आज शेती पीक घेतो आहे. आणि ह्या चिबूड पिकाचं उत्पादन घेत असताना हा चिबूड पीक हे कसं रोजच्या रोज ते मार्केटिंग करावं लागते. तयार झाल्यानंतर तो चिबूड हा काम जास्त दिवस टिकत नाही. तो पीक तयार झाल्यानंतर दिवसादिवस त्याचा विक्री करावी लागते मार्केटमध्ये. आणि ह्याला रेट कमसे कम 30, 40, 50पर्यंत मिळतो. आणि बाहेरच्या मार्केटमध्ये चिबडाला आपल्याकडून ट्रान्सपोर्ट वगैरे नसतो किंवा मार्केटिंग बाहेरच्या गावाला आपण नेऊच करू शकत नाही, कारण तो जास्त दिवस टिकू शकत नाही. त्यासाठी आपल्याला मार्केट उपलब्ध व्हावं. चिबूड लगेच जात नाही. तो एक अवघ्या तोडणी केल्यापासून 5-6 तासात तो चिबूड गेला, विक्रीला गेला तर तो ठीक आहे. जर 6 तास 8 तास राहिला तर तो चिबूड पूर्णपणे खराब होऊन जातो. ज्या प्रमाणात पैसा मिळायला पाहिजे तो मिळत नाही. अवघ्या आमच्या आता शेतामध्ये 10 टनापेक्षा जास्त आम्ही उत्पादन घेतो आहे. आम्हाला कसं ते दर त्याचा चिबडाचा एक आम्हाला 30-35 रुपये मार्केटमध्ये मिळतो. 35-40 रुपयापर्यंत आम्हाला तो अपेक्षित असतो 100 रुपयापर्यंत मिळावा, पण त्याप्रमाणे मिळत नाही.
ह्या वर्षी भरपूर पीक आलं आहे. खर्च आणि विक्री याच्यामध्ये ताळमेळ बसत नाही. खर्च खूप होतो आणि त्याच्यामध्ये उत्पादन येते खूप, पण खर्च खूपही होतो, पण मार्केटिंगमध्ये रेट त्याला दर मिळत नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. अवश्य भेट द्या. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेस, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल 9860 2593 76 7588 44 81 18. जिल्ह्यातील मालवण बंदरात वाघळी प्रजातीतील मोहरा तब्बल 59 किलो वजनाचा मासा मच्छीमारांना समुद्रात मासेमारी करताना जाळ्यात सापडलाय. मोहर स्टिग्रे प्रजातीतील हा मासा आहे. जाणकार मच्छीमारांच्या मते 9 वर्षापूर्वी सुमारे 200 किलो वजनाचा मोहर मासा या किनारी सापडला होता. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. सांगली इस्लामपूर येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय कुराश स्पर्धेत सिंधुदुर्ग जिल्हा जुदो कराटे आकिदो असोसिएशन सावंतवाडी संस्थेच्या 5 स्पर्धकांनी सुवर्णपदक प्राप्त केली होती. हे स्पर्धक मध्य प्रदेश इंदूर येथे राष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होणार असून महाराष्ट्राचं नेतृत्व करणार आहेत. या सर्व स्पर्धकांचं DYSP संध्या गावडे, BDO वासुदेव नाईक तसंच अन्य मान्यवरांच्या हस्ते खास सन्मान करण्यात आला आहे. आता झालेले मॅचेस म्हणजे स्टेट लेवल मॅचेसमध्ये तुम्ही बघितलं असाल की वरच्या पट्ट्यातील मुलं आणि आपल्या मुलांमध्ये काहीतरी फरक आहे. तो म्हणजे की वरच्या पट्ट्यातील मुलं ही जरा स्ट्रॉंग आणि ॲक्टिव्ह होतात आणि आपली जरा डळमळीत म्हणजे जरा लूज अशी दिसून येतात. यामागचं कारण आहे की वरच्या पट्ट्यामधील मुलांमध्ये असणारी जिद्द, चिकाटी आणि त्या प्रॅक्टिस करण्याची सरावाची स्टाईल आणि ते एकदम असे रफ्त असतात. म्हणजे त्यांना काय नाही असं झालं तरी काय इथे जा तिथे जा, मला प्रत्येक ठिकाणी सुरक्षता. आता एवढं वेळ आपण संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी महिलांना कुठे बाहेर पडायचं असेल तर त्यांना बाहेर पडायच्या आधी त्यांना 2 वेळा विचार करावा लागतो की जावं की नको जावं नको. एवढं या ठिकाणी हा असा कार्यक्रम आयोजित केला की इथे आपली जी मुलं आहेत, आता मुलांनी काही विषय मांडले थोडेसे आणि त्यांच्यामध्ये ती खंत होती की बाबा आपल्याकडे असं का होतं, कोकणामध्ये ही गोष्ट का होते, कमी का पडतो आपण. पुढे गेल्यानंतर आपण कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, पुणे वगैरे अशा ठिकाणी गेल्यानंतर आपण तिथे कमी पडतो आणि आपली मुलं मागे येतात. तरी सुद्धा आज या ठिकाणी चांगलीच एक झलक दाखवली आपल्या मुलांनी, राष्ट्रीय स्तरापर्यंत बदल मारली. त्या निमित्ताने आणि रक्षाबंधनच्या निमित्ताने या ठिकाणी हा एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमामध्ये असे जे आपल्याकडे मान्यवर उपस्थित होतील आणि त्यांच्या हस्ते, त्यांच्या शुभ हस्ते आपल्याला आशीर्वाद मिळेल आणि त्याचबरोबर त्यांच्या हातून त्यांचा सत्कार होईल ही एक मनात खंत होती, ती अपेक्षा होती आणि ती आज तुम्ही होताना दिसत आहे. गेले जवळजवळ 40-43 वर्ष ही संस्था काम करते. थोडक्यात सांगायचं झालं तर 1979 मध्ये हा जो मी प्रयोग करायचा त्या प्रयोगाला लोक
गारुड्याचा खेळ तो डोंबाऱ्याचा खेळ असं म्हणायचे. पण मी तो छंद सोडला नाही शेवटपर्यंत. शाळेत सुद्धा, शाळेच्या वर्गाच्या बाहेर सुद्धा कधी पोहायला गेलो तिकडे, कधी समुद्र किनारी गेलो तिकडे, हे उड्या मारणं, पडणं, फेकणं करणं वगैरे. आणि असे खूप मोठे मोठे किस्से आहेत या ठिकाणी. एकदा तर मला वेंगुर्ल्याला घेऊन गेले, सर तुमच्या हस्ते उद्घाटन झालं पाहिजे, तरुण भारतचं उद्घाटन करायचं होतं ऑफिसचं. त्या ठिकाणी मी गेलो आणि त्यांना असं वाटलं की ही कोणतरी मोठी व्यक्ती आहे. पण मला स्वतःला माहिती आहे की माझं शिक्षण खूप मोठं झालेलं आहे. तर त्या निमित्ताने मला तिथे श्रीफळ वाढवायला सांगितलं. आणि ते श्रीफळ वाढवायचं कसं, दगडावर नाही, हाताने फोडायचं. आता हा प्रयोग मी कधी केला नाही, कधीच झाला नाही हा प्रयोग माझ्याकडे. बर्फाच्या लाद्या फोडल्या, जीप अंगावरनं घेऊन गेलो, पोटावरनं जीप घेऊन गेलो, मोटरसायकल घेऊन गेलो, त्याचबरोबर लाट्या काट्या, हेल्मेट फुटले आमचे लाट्या मारून. अशा तऱ्हेचं चिंतधरानं प्रात्यक्षिक वगैरे केली, शिबिरं वगैरे केली. पण नारळ फोडण्याचा कधी प्रसंग आला नाही. नंतर माझ्या लक्षात आलं की आता आपलं या ठिकाणी कार्यक्रम संपणार आहे, जर नारळ नाही फुटला तर लोक आपल्याला हसतील. त्या अनुषंगाने ताकदीने जोरात नारळ असा हातावर मारला होतो आणि नारळाचे 2 भाग केले. पण नंतर थोड्या वेळाने बघितलं तर हळूहळू हात तिथे सुजत होता. तो हात मी मागेच ठेवला, पण तो दाखवला नाही मी. कारण त्या प्रत्येक गोष्टीची एक तयारी करायला लागते, त्या प्रत्येक गोष्टीची एक विशेष प्रॅक्टिस करायला लागते. कढईमध्ये रेती घालून ती वर उचलणं, हात बोटं वगैरे घट्ट करणं, कोपर वगैरे घट्ट करणं, हे सगळं करायचं असतं. ते थोडंफार माझ्याकडनं झालं आणि ते होत होतं म्हणून तो नारळ फुटला गेला. तर असे अचानक बरेचसे प्रयोग झाले, बरेचसे किस्से झाले. आणि या ठिकाणी सावंतवाडीमध्ये लोकांना विचारलं साधं की बाबा असा असा मुलगा तुमचा चांगला आहे, खेळतो वगैरे. तर त्यांनी सरळ सरळ तोंडावर सांगितलं की आम्हाला काही मारामारीची आवश्यकता नाही आहे आणि तो आमचा धंदा नाही. मग माझा धंदा आहे का तो मारामारी करायचा? तर अशा पद्धतीने लोकांनी खूप उडवून दिलं. बऱ्याच ठिकाणी जवळजवळ 20-25 ठिकाणी मला हलवलं. त्या ठिकाणी माझे विद्यार्थी, हे जुने विद्यार्थी आहेत, मयेकर, शैलेश मयेकर, त्यांना हा प्रकार सगळा माहिती आहे. कारण 4 महिने ह्या क्लासमध्ये तर 4 महिने तिकडे, 4 महिने इकडे, असं सातत्याने फिरत राहिलं. लोकांनी खूप फिरवलं, खूप हैराण केलं. पॉलिटिकलमध्ये यायची त्यांची खूप इच्छा होती, पण मी शेवटपर्यंत सांगितलं की मला पॉलिटिकल झेपणार नाही आणि मी ते करू शकणार नाही. तर अशा या सगळ्या गोष्टींना काढत प्रयत्न करत गेलो आणि शेवटपर्यंत आज 43 वर्ष झाली. आणि या 43 वर्षामध्ये जवळजवळ नॅशनल, इंटरनॅशनल आपली मुलं त्या ठिकाणी सहभाग घेतली, त्या ठिकाणी मेडल वगैरे मिळवलं आहे. तर एवढं हे माझ्यासाठीच नव्हे तर महाराष्ट्रात मी ह्या कलेचा प्रसार केला. महाराष्ट्रात सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून ते महाराष्ट्रापर्यंत या कलेचे क्लासेस वगैरे निर्माण केले. अशाच खूप पद्धतीचे सगळे काही किस्से झाले आहेत माझ्या जीवनातनं आणि ती आठवण माझ्या कायमपर्यंत डोक्यात राहील. अशाच पद्धतीने हीच परिस्थिती पुढे होऊ नये मुलांच्या बाबतीत, म्हणून जास्तीत जास्त प्रयत्न करून मुलांना त्यापर्यंत पोहोचवणं माझी शेवटची एकच इच्छा आहे की मुलं आणि पालक दोघे असे सक्षम पाहिजे की कुठल्याही गोष्टीला न घाबरता, न डगमगता किंवा शारीरिक दृष्टिकोनातून सुद्धा मुलं किंवा आपले पालक तरबेज पाहिजे. कारण आजारपण हा एक मोठा असा प्रकार आला आहे की छोटासा आजारपण आहे डायबिटीस, पण तो किती आघात करतो, किती अवयवाला डॅमेज करून टाकतो हे आपल्या सर्वांना कदाचित माहीत असेलच. म्हणूनच मला असं वाटतं की पालकांनी सुद्धा इथे आमच्याकडे आता आमचे पालक प्रतिनिधी तळवणेकर, कार्यकर मॅडम, तसेच इथे नर्स म्हणून काम करत आहेत त्या चव्हाण मॅडम, अशा त्याच्यात बरोबर इथे आता मला वाटतं राहुल मॅडम सुद्धा आहे. या मॅडम सुद्धा इथे शिकतात. आता सध्या जुडोचं वगैरे त्यांचं हॉल मार्क वगैरे चालू आहे आणि याच्यानंतर कार्यकर मॅडम आपल्याला प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करून सुद्धा दाखवतील. मी आता जास्त वेळ घेत नाही कारण माझ्यापेक्षा जास्त मान्यवरांना बोलायचं आहे. मान्यवरांना बोलणं आणि त्यांनी सांगणं हा एक नवीन भाग राहिला आपला आणि त्यांचं आपल्याला मनापासून ऐकून त्या गोष्टी मनावर बिंबवून आपल्याला पुढचा मार्ग पत्करायचा आहे. म्हणूनच मी इथे रजा घेतो. जय हिंद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. अवश्य भेट द्या. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेस,
आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल 9860 2593 76 75 88 44 81 18. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाची संलग्न असलेल्या श्री पंचम खेमराज महाविद्यालयाने MA मराठी आणि MA लोकप्रशासन ही 2 मास्टर कोर्स अभ्यासक्रम नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP पॅटर्ननुसार सुरू केले आहेत. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप भारमल यांनी विद्यार्थ्यांना नवीन NEP पॅटर्ननुसार सुरू झालेल्या पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी पदवी झालेल्या तसंच पदव्युत्तर विद्यार्थ्यांना द्वितीय डिग्रीसाठी प्रवेश घेण्याचं आवाहन केलं आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकशी संलग्न विविध अभ्यासक्रम राबविले जातात. सदर विद्यापीठाचे एक केंद्र आमच्या श्री पंचम खेमराज महाविद्यालयामध्ये या वर्षीपासून सुरू होत आहे. या केंद्रावर नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत या वर्षीपासून MA मराठी आणि MA पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन किंवा लोकप्रशासन हे अतिशय महत्त्वाचे असणारे विषय ही सुरू होत आहे. माझं असं आपल्या सर्वांना आव्हान आहे की जे विद्यार्थी BA BCom BSc किंवा पदवीप्राप्त आहेत किंवा ज्यांनी पदव्युत्तर अभ्यासक्रमांना प्रवेश घेतलेला आहे अशा विद्यार्थ्यांना द्वितीय डिग्री म्हणून ह्या MA मराठीसाठी किंवा MA लोकप्रशासनसाठी त्यांनी प्रवेश घ्यावा असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या राजघराण्याशी संबंधित 150 वर्षापूर्वींच्या बालाजी महाराज समाधी मंदिरात भंडारा उत्सव पार पडला. पोकळे कुटुंबियांची 10वी पिढी ही परंपरा जोपासत आहे. एकत्र कुटुंब पद्धतीत राहणारी पोकळेंची 40 कुटुंब हा उत्सव साजरा करतात. शतकाच्या उत्तरार्धात हे आम्हाला बालाजी महाराज सान्निध्यात आमच्या आले. त्यानंतर आल्यानंतर ते नरेंद्र काठी वसत ते रांगणेकरांच्या ह्या तिकडे हे पेड आहे त्या पेडाकडे जाऊन ते बसत. त्यानंतर ते इथे पोकळ्यांना या आमच्या घराच्या इथे हे पेड आहे त्या पेडापाशी ते येऊन बसायला लागले. त्यानंतर आमचे पोकळे पूर्वज त्यांचं हे करायला लागले, सेवक म्हणून त्यांची हे करायला लागले. त्यानंतर काही कालानंतर राजघराण्यातून राजेसाहेबांना ह्याची वृत्तांत मिळाला. त्यानंतर त्यांनी हळूहळू त्यांना ताट यायला लागलं जेवणाचं. त्याच्यात
आमच्या पोकळे पण त्यांचा लाभ घ्यायचे, ह्याच्या प्रत्येक शिद्याचा त्यांना लाभ मिळायचा. आणि असं करत करत आमचं पण त्या पोकळे घराण्याचा त्याच्यात उत्कर्ष होऊ लागला. आणि पुढे पुढे त्यांना चांगल्या संधी मिळून आज हा पोकळे परिवाराचा हा सगळा हे दिसतोय तुम्हाला थाट. तर तो आज भंडाऱ्याच्या ह्या उत्सवा दिवशी आज तुम्ही हे त्यांचं रिपोर्टिंग करायला आला. मला पण खूप आनंद वाटला ह्या गोष्टीचा, की हे सांगत असताना राजघराण्याच्या ह्या सगळ्या आम्ही पूर्वजांना आमचा ह्या उत्कर्ष झाला ह्या सगळ्या म्हणून आम्ही हा आज आदल्या दिवशी श्रावण वद्य द्वितीया ह्या दिवशी आम्ही आदल्या दिवशी झोळी गावात फिरवतो. त्यांनी महाराजांनी जसं आम्हाला हे केलं त्यांच्या आदेशानुसार आम्ही ती गावात झोळी करून फिरवल्यानंतर हा शिधा आम्ही एकत्र इथे आणून दुसऱ्या दिवशी ह्या दिवशी आम्ही त्याचा उत्सव साजरा करतो. आणि जे कोण असतात त्याचा लाभ घेणारे ते गावातले लोक येऊन लाभ घेतात. आणि हा वगैरे सोय चिटणीसांच्या मार्फत करायला लागले. चिटणीसांच्याकडनं त्यांना रोजचं जेवणाचं ताट यायचं, आपल्याला पाहिजे ते घ्यायचं आणि आमचे जे कोण पूर्वज होते त्यांच्या हवाली ते करत होते. आणि त्याच्यानंतर जेव्हा ते निर्वतले तेव्हा त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांनी भंडारा करायला सांगितलेला. आणि भंडारा करताना त्यांनी झोळी दिली होती आमच्या पूर्वजांना. ह्या झोळीत तुम्ही
आहे आणि त्यातलंच हे बालाजी महाराजांची समाधी आणि हा दरवर्षी होणारा भंडारा उत्सव गेली 10 पिढ्या पोकळे कुटुंबाच्या या इथे हा उत्सव साजरा करताना पाहायला मिळतात आणि आजही जो वारसा आहे ती परंपरा आहे जी त्यांच्या पूर्वजांनी घालून दिलेली आहे ती पुढे नेताना पाहायला मिळतात. कॅमेरामॅन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कणकवली शहरात अन्य सेलपेक्षा स्वस्त दरात स्थानिक व्यापाऱ्यांचा दुसरा महासेल. ग्राहकांना परवडणाऱ्या साड्या, कपडे व इतर वस्तू सहज कमी दरात विश्वासानं मिळण्याचं एकमेव ठिकाण. यामध्ये बाई पण भारी देवा फेम साडी अगदी 180 रुपयात. अशा असंख्य वस्तू खरेदी करण्यासाठी आजच या महासेलला भेट द्या. ठिकाण जुन्या LIC ऑफिसची इमारत. 31 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर पर्यंत. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मल्टिप्लेक्स थिएटरची उणीव बांधकाम व्यावसायिक उदय पारळे व त्यांच्या पत्नी सौ स्मिता पारळे यांनी आराध्य सिनेमाच्या निर्मितीतून भरून काढली आहे. आज या सिनेमागृहाचा शुभारंभ करण्यात आला आहे. बरीच वर्षे मी सावंतवाडी कन्स्ट्रक्शन वगैरे करत होतो. पण असं एक मनात सारखं येत होतं की आपल्या जिल्ह्यामध्ये एकत्र असं म्हणजे मोठ्या प्रमाणात पार्किंग असावं किंवा अशी एक वास्तू तयार व्हावी अशी तीव्र इच्छा मनात बरीच वर्ष होती. 10-15 वर्षापासून ते प्रयत्न चालू होते आणि ती आता सध्या मोठ्या स्वरूपात मोठ्यासमोर उभे ही वास्तू उभारण्याच्या पूर्वीचा इतिहास जर आपण बघितला तर माझ्या लहानपणापासून जर आता इथे येण्यापर्यंत ते माझ्या आई वडिलांचं पहिलं श्रेय आहे. त्यानंतर माझे एक मामा होते जयसिंग पाटील, त्यांनी लहानाचं म्हणजे शिक्षण कुठे पुढे न्यायचं किंवा त्यांची वारंवार आठवण येतच करणार. त्यानंतर इथं आणण्यासाठी मला माझे त्यांचाच मुलगा राजेंद्र पाटील त्यांनी इकडे आणले 30 वर्षापूर्वी. सुरुवातीला मी एक त्यांच्याकडेच नोकरी करत होतो. त्यानंतर माझी भेट जे उर्फ स्मिता होते त्यांच्या समोर बसले
तिच्याबरोबर झाली आणि हा प्रवास तिच्याबरोबर सुरू झाला. तो प्रवास सुरू होता. श्रीराम दोरी म्हणून माझे बंधू म्हणा, त्यांनी जी काही मदत केली सुरुवात करण्यासाठी, खरं तर त्यांनीच पाया सुरुवात केली या सगळ्या गोष्टींमध्ये सुरुवात केली. आणि नंतर उत्तरात शेवटी तुम्हाला यश गाठायचं असेल तर तुम्हाला प्रयत्नही करावाच लागणार, कष्टही आहेत समोर. ते करत राहिलो माझ्या धर्मपत्नीच्या सहकार्याने आणि आज ह्या ठिकाणी उभा आहे. सगळ्यांचा आशीर्वाद पाठीशी असल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही असं आहे. त्यात पहिला तुमच्या आई वडिलांचा असतोच. आराध्य म्हणून आम्ही जे नाव सुचवलं ते स्मिता पालकने सुचवलं की आराध्य का असावं. तर त्याच्यामागे तोच उद्देश होता की आपली प्रत्येक गोष्ट आराध्यापासून सुरुवात होते. म्हणजे आपण गणपती पूजनापासून सगळी सुरुवात करतो तसं त्या आराध्याची सुरुवात आणि तेच नाव असावं त्याची इच्छा होती ती पूर्ण झाली. बाकी तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेतच. 22 ते 23 वर्षापूर्वी कदाचित या जिल्ह्यात आले त्यावेळी या माणसाने सावंतवाडी शहरात महिना 800 की 1200 रुपये पगारावर मुकादम म्हणून काम केले होतं. त्यांच्या या सगळ्या प्रवासातला जो संघर्ष आहे त्या संघर्षाचा सुरुवातीचा बिंदू तो आहे आणि तो मला इथं का नमूद करावासा वाटतो की प्रतिकूल परिस्थिती संघर्ष करून माणूस केवढा मोठा होऊ शकतो त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे बाळे आहे. या तुमच्या नव्या प्रकल्पाला या जिल्ह्यातील एक सजग सामाजिक कार्यकर्ता आणि तुमच्या कुटुंबातील एक हितचिंतक म्हणून शुभेच्छा देतो. या ठिकाणची सर्व मंडळी आले त्या सगळ्या वराळी कुटुंबियांच्या हितचिंतकांना या जिल्ह्यातील माझ्या सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो की आपण जोरदार टाळ्या वाजवून सन्माननीय वराळी साहेबांच्या आराध्य वास्तूला मी सरपंच आगेरी ग्रामपंचायत शुभेच्छा येतो. धन्यवाद. एक शर्ट एक पॅन्ट पूर्ण आठवडाभर वापरायची, तीच रविवारी धुवायची, पुन्हा सोमवारी शाळेत तीच. एवढ्या गरीब परिस्थितीमधून हा मुलगा जन्माला आलेला पण जिद्द एवढी की नाही बाबा मला आयुष्यामध्ये काहीतरी करायचं आहे आणि ही जिद्द घेऊन ती व्यक्ती सावंतवाडीमध्ये आली आणि आज एवढं मोठं सगळं उदयाला घातलेलं आहे. म्हणजे अगदी बारीक सारीक गोष्ट आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे एवढा मोठा झाला तरी अजून जमिनीवरच आहे. आणि बाळासाहेबांचं मूर्तिमंत उदाहरण आहे की प्रत्येकाला आपलं म्हणून आपण आपला आहे, माझा आहे आणि आपण हे काम करून त्याच्याकडून घेतलं पाहिजे. चांगल्या भावना चांगल्या मनात ठेवून बाळासाहेब नेहमी काम करत असतात. अतिशय प्रामाणिक माणूस, अतिशय हळव्या मनाचा माणूस. बाळासाहेबांचं बोलणं जेवढं प्रेमळ आहे जयंतीबाई नाही म्हणू शकल्याच नाही. पहिल्या घटकेतच झालं सगळं, विषय फिनिश. हा बाळासाहेबांचा गुण आहे. आणखी मी काही जास्त बोलत नाही कारण बाकी सगळ्यांना बोलायचं आहे. बाळासाहेब माझे फार जवळचे मित्र, आमच्या सर्व मित्र परिवाराकडून बाळासाहेबांना या आराध्य थिएटरच्या पुढील भावी वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. परमेश्वरची प्रार्थना करतो की त्यांचं ह्याच्या पुढची वाटचाल चांगल्या पद्धतीने हो. एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. आज या पाराळे ग्रामपंचायत इथं आराध्य सिनेमा म्हणून नवी वास्तू उभारलेली आहे. त्याचा उद्घाटन सोहळा हा कौटुंबिक स्वरूपाचा आहे. त्यांचा जीवन प्रवास उद्घाटनाला त्याने सांगितलं की त्याने एक नोकर, एक सुपरवायझर, त्या उद्योजक म्हणून ते आज इथं नावारूपास आलेले आहेत. त्याच्यात त्यांच्या पत्नीचा फार मोठा सहभाग आहे. फार मोठा म्हणजे मी जवळ बघितलं आहे की अर्धांगिरी ज्याला म्हणतात ते खऱ्या अर्थाने ते शोभून निघाले. त्याने सुद्धा सुरुवातीला एका पतसंस्थेमध्ये काम केलं आणि पतसंस्थेमध्ये काम करत असताना त्याने आपल्या नवऱ्याला हे जे काय जो सपोर्ट दिलेला आहे हे सगळं उभारताना तो अतिशय म्हणजे वापरण्याजोगा आहे. प्रचंड असा सपोर्ट असतो त्यांचा, कायमच असतो. अनेक वेळा त्यांचे या पैशाच्या याच्यावरून वादावाद होतात पण ते तात्विक असतात. त्यांचे ते काय परमनंट नसतात. त्यांच्या मुलांचाही त्याच्यात त्यांचा सहभाग मिळालेला आहे. तिथं दर्पण आहे, ती पण सातत्याने आता त्यांच्या सगळ्या व्यवसायाच्या निर्णयात थोडाफार सहभाग घेत असते. आज त्याने खऱ्या अर्थाने जो उद्घाटन सोहळा केलेला आहे तो उद्घाटन सोहळा न वाटता मला ते त्याने ऋण उतार हा सोहळा संपन्न केलेला आहे. आणि अशी व्यक्ती हे केवळ उद्योजकच नसून देशसेवा करणारे व्यक्ती असतात. कारण आज देशातली आपल्या सगळ्यात मोठी समस्या काय आहे, बेरोजगारी आहे. आणि या बेरोजगारीच्या समस्या
व्यवस्थेला कुठेतरी हातभार त्याच्यातून ती नष्ट करण्यासाठी कुठेतरी हातभार लावण्याचं काम अनेक उद्योजक करत असतात, त्याच्यापैकी ते एक आहे. म्हणून मी त्यांचं यासाठी कौतुक करतो की त्याने हे एवढं एम्पायर उभं केलं. त्याने एक प्रवास करताना एक नोकर, एक शेतकरी, वडापालन, शेती, त्याचबरोबर बिल्डर आणि आज हे एंटरटेनमध्ये त्यांनी पाऊल टाकलेलं आहे. तर हे त्यांचं उत्तरोत्तर हे सगळं वाढत जाऊ, त्यांच्या केलेल्या कार्यात प्रचंड प्रमाणात यश मिळो, एवढ्याच मी त्यांना शुभेच्छा देऊन माझे सर्वप्रथम बागळे साहेबांचं मी अभिनंदन करतो, मॅडमांचं अभिनंदन करतो की एवढ्या मोठा प्रकल्प त्यांनी आज कम्प्लीट करून त्याची सुरुवात करतात. त्यानंतर एक 10-12 वर्षांपूर्वी जेव्हा बागळे साहेबांची माझी ओळख झाली दुसऱ्या प्रोजेक्ट संदर्भात, तिथून तो आजपर्यंतचा प्रवास 12 वर्षाचा हा अतिशय छान आणि एकदम काय म्हणतो आपण त्याला प्रोग्रेसिव्ह असा म्हणायला काय हरकत नाही. माझी भरपूर प्रगती झाली जसं सगळ्यांनी सांगितलं की उदय या नावाबरोबर काम केलं की स्वतःचाही उदय झालेला मी बघितलेला आहे. तर मी त्यांना या प्रकल्पासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. 1 वर्षापूर्वी मी सिंधुदुर्ग इथे वेताळ तांबर्डेला आले आणि पहिली गोष्ट जर मला कुठली धक्का देऊन गेली असेल तर इथे जवळपास थिएटर नाही. मी सिनेमाची अत्यंत वेडी असल्याने आणि पुणे शहरात खूप वर्ष घालवली असल्याने मी तिथल्या नॅशनल आर्काइव्ज या थिएटरची जे प्रयोगक्षम सिनेमा दाखवतं त्याची मी सदस्य होते. आणि अशा अनेक संध्याकाळी मला आठवतात की त्या संध्याकाळी कधी कुणाबरोबर तरी आणि जर कुणालाही जमलं नाही तर एकटेच मी त्या थिएटरमध्ये गेलेली आहे आणि अत्यंत उत्कृष्ट कलाकृतींचा आस्वाद मी घेतलेला आहे. त्यामुळे मी इथे वेताळ तांबर्डेला आले आणि जवळपास थिएटर नाही या कल्पनेचा मला खूप धक्का बसला. आणि वेळोवेळी माझे स्नेही शैलेश पै यांनी मला असं सांत्वना दिली की नाही उदय थिएटर आणतो आहे आणि तू नंतर सुखाने सिनेमे बघू शकशील. आज स्वप्न साकार झालेलं आहे आणि मला खूपच आनंद होतोय की आता याच्यानंतर मी सिनेमे बघणार आहे. उदयजींच्या थिएटरला आपण नक्की भेट द्या, खूप सिनेमे बघा, गाणं गुणगुणत बाहेर पडा, आपल्या मुलांसाठी एक नवीन भावविश्व उभं करा अशी मी आपणास विनंती करते. माझ्या विनंतीला मान देऊन पुढच्या वेळी मी जेव्हा सिनेमा बघायला येईल तेव्हा आपण तिकडे नक्कीच हजर असाल अशी आशा मी व्यक्त करते. मी गाडी घेतली, मी जे काय करेन ते पहिलं आपण त्याच्या पाठीमागे आत्मिक समाधान शोधत असतो, पण कुठेतरी आत्मिक समाधानाची व्याख्या असते ती आमच्या बाबतीत वेगळी होती. त्यामुळे हे कार्य ईश्वरीय कृपेने आमच्याकडून घडत असावं असं मला वाटतंय. तर आता मी ह्या कार्यक्रमाचा समावेश करताना मला ॲक्च्युली स्टेजवर असं बोलायची हे नाही आहे, तरी पण मी प्रयत्न करते. आजच्या या आमच्या आनंद सोहळ्यात आमच्या प्रेमाखातर सर्व मान्यवर इथे उपस्थित आहेत, व्यासपीठावरील मान्यवर, सर्व सहकारी मित्र मैत्रीण आणि आमची आराध्यामधील सर्व आमचा परिवार. माननीय रेणुताई गावस्कर यांनी आपल्या कामातून आमच्या या सोहळ्यासाठी वेळ काढला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आमचे स्नेही सगळ्यात सर्व लोकप्रिय सावंतवाडीमधील उद्योजक आणि आमच्या उदय काळे सारखे जे कसं लोकांना मी काम देऊ आणि त्याच्यासाठी मी आणि किती उपद्व्याप करू त्यांना काम देऊ, तर असं वागणारे आमचे सहकारी शैलेश पै, शरद सावंत यांचे मी मनपूर्वक आभार मानते. तसंच या गावचे प्रथम नागरिक महेश दामदार यांचेही मी आभार मानते. आम्हाला ज्यावेळी आम्ही या बिझनेसमध्ये नोकरी सोडून बिझनेसमध्ये पदार्पण केलं त्यापासून अजूनपर्यंत म्हणजे जवळपास आता 25 वर्ष होती. ह्यामध्ये आम्हाला पूर्णपणे सहकार्य सगळ्या गोष्टींसाठी जे आम्ही व्यवहार करू त्या गोष्टी म्हणजे प्रत्येक व्यवहाराची ज्यांना जाणीव आहे असे आता आमचे झालेले मित्र अशोक सावंत साहेब यांचे मी खूप आभार मानते.
सिने रसिकांची आवड ओळखून उद्योजक उदय पारळे यांनी आराध्य सिनेमा याची सुरुवात केलेली आहे. आज या सिनेमागृहाचा शुभारंभ झाला आणि माझ्यासोबत उद्योजक उदय पारळे आहेत. काय सांगाल, तुम्ही एक स्वप्न पाहिलं होतं, आराध्य हॉटेलच्या माध्यमातून ते सुरू झालं होतं आणि आता आराध्य सिनेमा हा इथं सुरू झालेला आहे आणि जे सिने रसिक आहेत त्यांना सगळे सिनेमे इथे पाहता येणार आहेत. पुन्हा हॉटेल पण इथे असल्यामुळे सगळ्याच गोष्टी एकाच ठिकाणी साध्य होत आहेत. या स्वप्नपूर्तीबद्दल काय सांगाल? एक इच्छा होती की सिनेमा थिएटर सुरू करायचं असं इच्छा होती. त्यासाठी आम्ही आराध्य सिनेमा नावाने एक 2 स्क्रीनचं मल्टिप्लेक्स सुरू केलं. त्याच्यामध्ये 85 सीटची कॅपॅसिटी आहे. आणखी आपल्या ह्या सिनेमा थिएटरसोबत आपलं हॉटेल पण आहे इथे आणि हॉटेलमध्ये आपल्याला सर्व प्रकारचे मेनू म्हणा किंवा इतर जे खाद्यपदार्थ अवेलेबल आहेत. प्रशस्त पार्किंग आहे आणि हायवेला लागून असल्यामुळे अप्रोच एकदम चांगला आहे. लॉन आहे त्यामुळे तिथे लहान मुलं जरी आली त्यांना खेळायला इतर काही सुविधा सगळ्या आहेत. त्यामुळं ज्यांना सिनेमा रसिक आहे त्यांना अगदी योग्य मोबदल्यामध्ये आपल्याला इथं सिनेमा दाखवायला मिळणार आहे आणि त्याचा प्रत्येकाने लाभ घ्यावा अशी सगळ्यांना विनंती आहे. नक्कीच आज सुरुवात झाल्यानंतर मराठी चित्रपट अगदी सुभेदार असेल, बाई पण भारी देवा असेल, याचबरोबर OMG 2 असेल किंवा जे सगळे सिनेमे गदर 2 आहे, तर हे सगळे सिनेमे पण इथे बघता येतात आणि नवीन कुठले सिनेमे हे सिनेरसिकांना या ठिकाणी पाहता येणार आहे. नाही, कसं असतं की ह्याच्यामध्ये दर शुक्रवारी किंवा जे त्यांचे दिलेले तारीख असते, नॉर्मली दर शुक्रवारी जो नवीन रिलीज होईल तो सगळे सिनेमे त्या दिवशी ज्या दिवशी रिलीज होईल ते सगळे सिनेमे इथे त्यांना पाहायला मिळतील. एक शेवटचा प्रश्न, सिनेरसिकांना काय आवाहन कराल? आज शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. नाही, आता सिनेमा थिएटर आपलं एकदम सुसज्ज असं आहे. तुम्ही त्याचा लाभ घ्यावा. इथे आम्हाला तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आणि सर्व प्रकारच्या सुविधा अवेलेबल आहेत. त्यामुळे तुम्ही त्याचा आस्वाद घ्यावा. काही अडचणी किंवा इतर काय असतील तर त्या आमच्यापर्यंत पोहोचवल्या तर आम्ही त्याचं निरसन करू, इतकंच मी सांगेन आणि आम्ही सगळ्यांनी तुम्ही या अशी विनंती करेन. नक्कीच उदय पारळे यांच्या संकल्पनेतनं सुरू झालेलं आराध्य सिनेमा आजपासून सिनेरसिकांच्या भेटीला आलेला आहे. अनेक सिनेमे मराठी, हिंदी, इंग्लिश सर्व प्रकारचे सिनेमे हे या ठिकाणी पाहता येणार आणि त्याचबरोबर सिनेरसिकांना या पिक्चरच्या खाद्यासह इथे खरोखर मेजवानीसुद्धा ही या हॉटेलच्या माध्यमातून मिळणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच सावंतवाडीकर असतील, कुडाळवासी असतील किंवा आजूबाजूचे सगळेच सिनेप्रेमी असतील त्यांच्यासाठी ही आराध्य सिनेमा खास विशेष अशी पर्वणी घेऊन आलेला आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. 3 दिवस चिपीवरून विमान उतरलंच नाही. पाऊस गायब, शेतकरी हवालदिल आणि नितेश राणेंकडून मोदी एक्सप्रेसची घोषणा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.